मागच्या ब्लॉगमध्ये आपण वर्किंग प्रोफेशनल आणि वर्किंग हाऊसवाईफ यावर खूप बोललो. फरक तर आहे, पण जेव्हा त्यातलं काय चांगलं, कोणती चांगली लाईफ हे निवडण्याची येते, तेव्हा खरंच प्रश्न निर्माण होतो. कारण फरक तर आहे. तो म्हणजे एक पैसे कमावते आणि एक पैसे कमावत नाही. कारण दोघीही घरातील प्रत्येकच काम करत असतात. थोडे अपवाद आहेत त्याला, मी मान्य करते. कारण प्रत्येक स्त्री घर आणि बाहेरचं काम हे सांभाळत नाही. नमस्कार, हर्षालीज वर्क लाईफ या यूट्यूब चॅनलवरती तुमचं खूप मनापासून स्वागत. स्त्रीला कॉन्फ्लिक्ट हे ऐकावेच लागतात. मग तिला यातून बाहेर पडता आलं नाही तर मग तिला मेंटल स्ट्रेस, हार्मोनल इम्बॅलन्स, वेट गेन आणि वेगवेगळे आजार, BP, शुगर हे सुरू होतं. आणि हाऊसवाईफला हे म्हटलं जातं, घरी असते पण हे सगळे रोग लागून घेतलेत. बिनकामाचा पैसा घालवते ही बाई, कमवायचं नाही फक्त घालवायचं येतं हिला. आणि वर्किंग वुमन असेल तर तिला म्हटलं जातं की ही फक्त पैसा पैसा करते, ऑफिसला जाते, घरी आलं की झोपते, घरातील काहीही कामं करायला नको. यातून काय होतं तर आजार कमी होतील का? नाही, अजून जास्त वाढतात. मग माझ्या प्रिय मैत्रिणींनो, तुम्ही यावर काय करता सांगा मला कमेंटमध्ये. मी तुम्हाला थोडी मदत करते, जे मी फॉलो करते. खूप स्ट्रॅटेजी आहेत वर्क लाईफ आणि मेंटल हेल्थ सुधारण्यासाठी. पहिली गोष्ट म्हणजे प्रायोरिटायझिंग युअर सेल्फ केअर. एक्स्ट्रा टाईम हा जगातील कोणत्याच व्यक्तीकडे नसतो. प्रत्येकाकडे 24च तास असतात. तुम्हाला वेळ काढावा लागेल. कशासाठी? स्वतःची मेंटल हेल्थ आणि स्वतःच्या आरोग्यासाठी. काय करायचं? पहिली गोष्ट एक्सरसाइज, मेडिटेशन हे करायचंच, काहीही झालं तरी. तुम्हाला अगदीच जमलं नाही तर कमीत कमी जेव्हा तुमची लहान असलेली मुलं खेळत असतील तर तिथंच आजूबाजूला चालत राहा. कमीत कमी 5 ते 10,000 पावलं तुम्ही चालले पाहिजेत. दुसरी गोष्ट काय आहे तर हॉबीज. तुमच्या ज्या पण हॉबीज असतील ना, तुम्ही आर्ट करत असाल, तुम्ही ड्रॉइंग करत असाल, शिवणकाम करत असाल तर ते करा. जेव्हा टाईम मिळेल तेव्हा करा. हे करण्यासाठी ना तुम्हाला रोज थोडा थोडा वेळ द्या. पण हे करत असताना मनात कोण तुम्हाला काय म्हणतं, कसं तुम्हाला कमी लेखतं, कसं नावं ठेवतं याचा विचार करत बसू नका. एकदा विचार करा की तुम्ही तुमच्यासाठी चांगलं करण्यासाठी जगताय की त्यांनी नावं ठेवलीत म्हणून जगताय. खूप गोष्टी असतात, एका कानाने ऐकायच्या, दुसऱ्या कानाने खरंच सोडून द्यायच्या. प्रत्येक स्त्रीसाठी ना तिच्यासोबत फक्त एकाच व्यक्तीचं असणं गरजेचं असतं. कोण ते तुम्हाला माहीतच आहे. सांगा बरं मला कमेंटमध्ये, कोण आहे ती व्यक्ती जी तुमच्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे आणि तिचं तुमच्यासोबत असणं खूप इम्पॉर्टंट आहे. आता हे मी का विचारते? कारण जी दुसरी गोष्ट आहे ना ती म्हणजे सपोर्ट. तुम्ही त्या व्यक्तीचा सपोर्ट घ्या तुमची मेंटल हेल्थ आणि तुमचं फिजिकल हेल्थ सुधारण्यासाठी. आणि तुम्हीही त्या व्यक्तीच्या गरजेला जा. कोणतीही मदत मागायला खरंच लाजू नका. पण त्यात ते जे रिलेशन आहे ते 2 वे असायला हवं. नाहीतर फक्त तुम्हीच तुमची गरज काढून घ्याल आणि त्यांना जेव्हा तुमची गरज असेल त्यावेळेस तुम्ही नाही असं उत्तर द्याल, तर असं अजिबात व्हायला नको. चौथी एक गोष्ट आहे ती म्हणजे बाउंड्रीज सेट करा. वर्क आणि फॅमिली. वर्किंग वुमननी हे लक्षात घेतलं पाहिजे की नॉन वर्किंग आवर्समध्ये वर्क यायला नको आणि वर्किंग आवर्समध्ये फॅमिलीनेही हे समजून घ्यायला हवं की ती अवेळी तिचं काम सोडून 10 वेळा अजिबात उठू शकत नाही. ॲज युजल टॉन्ट्स मारणं थोडं बंद करावं त्यांनी. कोणतीही गोष्ट ही 2 वेनी जर केली ना तर ती सोपी होते. परंतु कधी कधी काय होतं, ऑफिसपेक्षा ना घरातली लोकच हे सगळं आयुष्य अवघड करून टाकतात. तर तुम्हीही खूप हार्शली न बोलता जितकं जमेल तितकं शांतपणे त्यांना सांगा की हे तुमचे कामाची वेळ आहे. कारण जर तुम्ही वर्किंग आवर्समध्ये काम पूर्ण केलं नाही तर ऑब्व्हियसली तुम्हाला नॉन वर्किंग आवर्समध्ये ते काम करावं लागेल आणि हे टॉन्ट्स कमी होण्यापेक्षा अजूनच जास्त वाढतील. त्यामुळे अल्टिमेटली बॅलन्स अजूनच बिघडणार आणि त्याचा परिणाम तुमच्या हेल्थवरती होणार. पाचवी गोष्ट आहे ती म्हणजे निगोशिएशन फॉर फ्लेक्झिबिलिटी. तुमच्या ऑफिसमधले जे फ्रेंड्स असतात, कलिग्ज असतात, तर त्यांच्यासोबत बोलून तुम्ही फ्लेक्झिबिलिटी घेऊ शकता. कारण मुलं जर लहान असतील ना तर उठावंच लागतं मध्ये मध्ये. कारण एक आई म्हणून आपल्याला सुद्धा ते गिल्ट येतं की आपण उठू शकलो नाही, आपल्या बाळाला आपण वेळ देऊ शकलो नाही, कमीत कमी गरजेच्या वेळेत तरी. त्याच तुम्ही डेडलाईन्स तुमच्या ऑफिसमधल्या लोकांना देऊ शकता की तुम्ही हे काम या वेळेला पूर्ण कराल, ज्यामुळे त्यांची जी कमिटमेंट आहे तर तीही पूर्ण होईल आणि तुमचे जे प्रॉब्लेम्स असतात तर तेही सॉल्व्ह होतील. या खरंच खूप छोट्या गोष्टी आहेत,
पण ह्या जर तुम्ही अवलंबून बघितल्यात ना, तर थोडा डिफरन्स तुम्हाला नक्की अनुभवायला मिळेल. हाऊसवाईफ की वर्किंग वुमन यांच्यामध्ये ना खूप गैरसमज आहे लोकांना. पहिला गैरसमज म्हणजे हाऊसवाईफला लोकं काय म्हणतात, की त्या अनएज्युकेटेड असतात आणि त्यांच्याकडे काहीही स्किल नसतं. पण हे सगळं अगदी उलट आहे की नाही? खूपच होममेकर मला माहीत आहेत, ज्या बाय चॉईस हाऊसवाईफ आहेत आणि त्यांना घर सांभाळायला आवडतं. खूप डिग्रीज असतात त्यांच्याकडे, खूप स्किल्सही असतात आणि त्यांनी हे होममेकिंग बाय चॉईस स्वीकारलेलं असतं. अगदी थोड्या कालावधीपुरतं त्यांचं हे होममेकिंग असतं. मुलं थोडी मोठी झाली, काही जबाबदाऱ्यातून त्या बाहेर पडल्या, की त्या परत कुठेही जॉब मिळवू शकतात. एवढ्या स्किलफुल असतातच त्या. त्यामुळे लोकांनी हे अगदी मनातून काढून टाकलं पाहिजे. दुसरा गैरसमज म्हणजे वर्किंग वुमन ह्या अगदी निष्काळजी आई असतात असं मानलं जातं. असा एक गैरसमज आपल्या आजूबाजूला आहे, की वर्किंग वुमनना त्यांच्या फॅमिलीपेक्षा करिअरला जास्त महत्त्व देतात. खूप स्त्रिया खूप छान घर चालवतात, ऑफिसेसमध्येही खूप छान काम करतात आणि त्याचबरोबर आपल्या आजूबाजूचे लोक असतात त्यांच्याबरोबरही खूप छान टाईम स्पेंड करतात. तेवढं मॅनेजमेंट स्किलच असतं त्यांच्याकडे. मला सांगा, हीच नोकरी मिळवण्यासाठी किती कष्ट घेतले असतील तिने? मग थोडा रिस्पेक्ट तर ती करणारच ना त्या गोष्टीचा. मग नोकरीचा रिस्पेक्ट करते म्हणजे फॅमिलीचा करत नाही, असा अर्थ कसा निघतो हे मला काही समजत नाही. तिसरा गैरसमज आहे ते हाऊसवाईफ ह्या आपल्या जगासाठी, सोसायटीसाठी काहीच करत नाहीत. हाऊसवाईफ किती इम्पॉर्टंट रोल प्ले करतात, घराला किती सपोर्ट करतात. ती एक लेबरसारखं काम करते बिचारी. दिवसभर करते, रात्रभर करते आणि त्याचा पगारही घेत नाही. एक हाऊसवाईफ तर तुम्हाला कामासाठी ठेवायची म्हटलं ना, 2,500 घेते ती. एक टाईमच्या स्वयंपाकासाठी, ज्याच्यामध्ये फक्त 5 ते 6 चपात्या आणि एक भाजी बनवायची असते. आणि त्यात जर तुमची कंडिशन असेल, की आम्हाला चांगला स्वयंपाक करणारी बाई हवी आहे, तर त्या बाईचे पैसे डायरेक्ट 2,500 वरून 3,500 ते 4,000 होतात. त्यामध्ये जर तुम्हाला वरण भात वगैरे बनवायचं असेल, तर अजून ₹500 वाढतात. मग मला सांगा, तुम्ही जे छान छान रोज टेस्टी जेवण करता, रोज नवीन नवीन रिक्वायरमेंट्स तुम्ही देता, आज हे बनव, उद्या हे बनव, आज हेच का नाही बनवलं, उद्या हे का बनवणार नाही आहेस? तर ह्या सगळ्या ज्या तुम्ही कटकटी तिच्या मागे लावता, त्याच्याबद्दल तर ती काहीच बोलत नाही. मग तिचे किती पैसे झाले असतील या सगळ्या गोष्टींचे? फक्त भांडी आणि फरशीचे 1,500 ते 2,000 कोणतीही बाई घेते. मग बघा एकदा, ती घरात राहते, घरातली सगळी कामं करते, तिच्या पेमेंट किती झालं असेल? ती ते सगळं करते ऑलरेडी, तिला त्रास होत नाही. जेव्हा तुम्ही ही असली वाक्य म्हणता ना, की तू काहीही कामाची नाही, तू फक्त खायला भार आहेस, त्याचा तिला जास्त त्रास होत असेल. तुम्ही काहीही करू नका हो, फक्त तिला असं बोलणं टाळा आणि तिला छान बोला. त्यानेच तिला पगार मिळाल्याचा आनंद होत असेल की नाही? खरंच बोलायला आणि सांगायला जरी सोपं वाटत असलं ना, तरी आपल्या सर्वांना हे माहीत आहे, वर्किंग वुमन आणि होममेकर किती चॅलेंजेस फेस करावे लागतात त्यांना. तुम्ही म्हणाल कोणते चॅलेंजेस? पहिलं चॅलेंज म्हणजे टाईम मॅनेजमेंट. हाऊसवाईफसाठी तिचं घरची काम आणि मुलं बघत स्वतःसाठी टाईम काढणं, स्वतःच्या कला सांभाळणं हे खूप चॅलेंजिंग असतं. तसंच वर्किंग वुमनसाठी ऑफिसचं काम करून घरासाठी वेळ काढणं अगदीच कठीण असतं. तर त्यासाठी दुसरं एक चॅलेंज आहे ते म्हणजे सपोर्ट सिस्टम. आपल्याला कितीही जरी वाटलं ना, की आपल्या जवळच्या व्यक्तीने आपल्याला सपोर्ट केला पाहिजे, फॅमिलीने सपोर्ट केला पाहिजे. पण काही वेळा फॅमिलीकडून किंवा पार्टनरकडून सपोर्ट मिळणं खरंच खूप कठीण असतं. जसं हाऊसवाईफ फायनान्शियल सपोर्ट मागू शकतात आपल्या फॅमिलीकडून, तसंच वर्किंग वुमन मुलं सांभाळण्यासाठी आणि घर सांभाळण्यासाठी फॅमिलीचा सपोर्ट मागू शकतात. सपोर्ट जर मिळाला नाही किंवा दिला नाही, तर ती एक मनुष्य आहे आणि माणूस म्हणून ती स्ट्रेसमध्ये जाणारच. तिसरं चॅलेंज आहे ते म्हणजे सेल्फ केअर आणि स्ट्रेस मॅनेजमेंट. स्वतःची काळजी घेणं वर्किंग वुमन किंवा हाऊसवाईफ दोघांसाठी तेवढंच गरजेचं आहे. हे करत असताना चॅलेंजेस तर असणारच आहेत, पण जे आपण आपलं दुःख आहे असं आपण म्हणतो, तर एकदा तपासून बघा की जे आपलं दुःख आहे आपण असं जे म्हणतो ते खरंच दुःख आहे का? खरंच दुःख असणं, प्रॉब्लेम असणं आणि आपल्या मनाने ते निर्माण केलेले प्रॉब्लेम असणं यात खूप फरक आहे. हे लक्षात घेणं ना खरंच खूप गरजेचं आहे की वर्किंग वुमन असो किंवा हाऊसवाईफ असो, दोघांच्या प्रायोरिटीज आणि चॉईसेस जरी वेगवेगळ्या असल्या तरी सपोर्टची गरज ही दोघींनाही असते. ही जी रूढीवादी प्रवृत्तीची लोक असतात ना, हे जे कामं आहेत ते बाईचे आहेत आणि ही पुरुषांनी करू नये,
तर ते आजकालच्या जगासाठी ना खरंच खूप धोकादायक आहेत. आणि महिलांच्या प्रगतीमधला सगळ्यात पहिला अडथळा म्हणजे ती ही रूढीवादी प्रवृत्तीची माणसं. आता प्रोत्साहन देणं म्हणजे काय? तर स्त्रियांनाही तेवढाच एज्युकेशनसाठी, नोकरीसाठी आणि कोणत्याही गोष्टीत पुढाकार घेण्याची संधी मिळता यावी. त्याबरोबरच हाऊसवाईफ ही कोणताही पगार न घेता जी कामं करते त्याची किंमत करा. जास्त काही नाही, पण हसता हसताना कधी तिच्या चेहऱ्यावर रडू नये, तर एवढंच काय ते तुम्ही करू शकता. तिने एकटीनेच का करावं बरं सगळं? तुम्ही करा तिच्यासाठी कधीतरी. एक बॅलन्स साधा आणि नाही म्हणायला शिका. आता नो हे म्हणणं काही लोकांसाठी सोपं असतं, पण जर तुम्ही कोणाला न दुखवू शकणाऱ्या कॅटेगरीमधले असाल तर ते जरा अवघड जाऊ शकतं. मी कसं नाही म्हणू? मग ते मला काय म्हणतील? काय विचार करतील? अशी व्यक्ती ना कधीच नाही म्हणू शकत नाही कशालाच. जरी ती ओव्हर स्ट्रेस असली तरी किंवा ऑलरेडी मोठी कामाची यादी असली तरी, अजून तिच्याकडे वेळच नसला तरी, तुम्ही जर या कॅटेगरीमधले असाल ना तर खरंच तुम्ही एकटे नाही. बट तुम्हाला ते शिकावं लागेल. ते महत्त्वाचं आहे. का? नो म्हटलं की कोणत्याही रिलेशनमध्ये एक बाउंड्रीज निर्माण होतात. ते तुमच्याकडून कशाची आणि किती अपेक्षा करू शकतात याची, आणि तुम्हाला कशी वागणूक मिळेल याचीही. दुसरी गोष्ट म्हणजे नाही म्हटलं की काही गोष्टींचा स्ट्रेस हा ऑटोमॅटिकच कमी होतो. खूप गोष्टी करण्यापासून स्वतःला आपण वाचवू शकतो. अल्टिमेटली तुम्ही स्वतःला स्ट्रेस फ्री करू शकता. थोड्या कालावधीसाठी जर काही गोष्टी कराव्या लागत असतील ना तर कोणीही मॅनेज करू शकेल, बट प्लीज नॉट एव्हरी डे. थर्ड गोष्ट म्हणजे नाही म्हटलं ना की नाराजी पण कमी होतो. आता तुम्ही म्हणाल नाही म्हटलं तर तिथूनच खरी नाराजी सुरू होते. बरोबर, कारण तुम्ही जर प्रत्येक वेळी हो म्हणत असाल आणि अचानक आता नाही म्हणत आहात तर हेच होणार. जेव्हा गरजेचं आहे, जिथं खरंच नाही म्हणणं गरजेचं आहे ना, तिथं तुम्ही पहिल्या दिवसापासून नाही म्हटलं पाहिजे. फक्त कोणाचं तरी मन राखायचं म्हणून जर तुम्ही येस असं जर म्हणत असाल ना तर मग हो, तुम्ही गृहीत धरले जाणार आहात. तुमचा आनंद गृहीत धरला जाईल, तुमच्या अपेक्षा गृहीत धरल्या जातील. हे एकच वाक्य तुम्हाला बोललं जाईल, हिचं काही नसतं, ती खूप छान आहे. हे वाक्य कधीकधी आपल्याला वेडं बनवण्यासाठी म्हटलं जातंय की कौतुक करण्यासाठी, हे कधीकधी खरंच समजत नाही. तुम्ही जर या गोष्टीबरोबर ॲग्री असाल ना तर मला कमेंटमध्ये ॲग्री असं सांगा. म्हणजे मला समजेल की खरंच बाबा मी यामध्ये एकटी नाही आहे. चौथी गोष्ट ती म्हणजे नाही म्हटलं ना की पश्चाताप जरा कमी होतो. तुम्हाला पश्चाताप कशाचा होतो मला सांगा? जिथे आपण खरंच खूप एफर्ट्स घेतलेले असतात, पण आपले एफर्ट्स हे आपलंच काम आहे ही एक उपकारास्पद जेव्हा वाक्य आपण ऐकतो, मग आपण नसतं केलं तरच बरं झालं असतं ना असं वाटायला सुरुवात होते. नाही म्हटलं की काय होतं, तर आपण जे एक्स्ट्रा एफर्ट्स घेऊन स्वतःचं मेडिटेशन, एक्सरसाइज, एनर्जी, टाईम वेस्ट करतो ना तर ती वाचते आणि तुम्हाला ॲक्च्युली जे करायचं आहे त्यावर तुम्हाला काम करता येतं. एक मुद्दा म्हणजे ज्याचं काम आहे ते का नाही करू शकत? त्याच्या अपेक्षा फक्त तुमच्याकडूनच का असाव्यात? हा एक प्रश्न तर आहेच ना. त्यामुळे तुमच्याकडं खरंच टाईम जर नसेल, एनर्जी नसेल, त्यामुळे नाही म्हणायला शिका. पुरेशी झोप घ्या, पाणी भरपूर प्या. पुन्हा भेटूया अशाच अजून छान व्लॉगमध्ये. धन्यवाद.